मस्त वाटत. सकाळचे वाजले होते 6. आता आम्ही चाललोय आरे कॉलनीत फिरण्यासाठी. काय धुकं आहे. काय आला. सकाळ सकाळी आम्ही आरे कॉलनीला आलोय. अरे काय वातावरण आहे. अप्रतिम वातावरण. हा हा हा. नात खोळ्यात थंडी आहे इथे. इथे आल्यापासून थंडी आणि सर्दी चालू झाली आहे. जरा बरं वाटलं. गावची फील आली जरा. थोडाफार सेम कोकण वाटतोय. सेम. चालव चालव. जायचं आहे. चल. भारी वाटतं. एकदम थंडगार सकाळ सकाळचं वातावरण. ये आणि घना जंगलात. बोलायला होत आहे. हो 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 हो. इथे शेती वगैरे केली जाते का. अरे आतमध्ये काय तुका आहे. एक नंबर तुका आहे. समोर तर काहीच दिसत नाही. सुंदर असं वातावरण. आतमध्ये जाऊया तिकडे. जवळच्या जवळ बरं पडेल. भारी वाटतंय. क्लायमेट एक नंबर आहे. गेला कुठे. येल का इथे या. फुल गारटाला होत आहे. चल पुढे हो. बोलायला होत नाही. एवढा गारवा आहे. वातावरण बघा ना आतमधलं. पूर्णपणे जंगल आहे. जंगल. असं असेल ना तर जरा व्हिडिओ बनवायला मजा येते. हा कोणता पक्षी आहे. ओ घार. सकाळ सकाळी उंदराची मर्डर करून टाकली आहे. घारच होते ना ती. तुम्ही कापरा कापरी. तबेला आहे. हा रे पूर्ण तबेला आहे. संभव नाही. हा रस्ता बरोबर नाही.
असं मुंबईमध्ये आहे ना ब्लॉग बनवायला कंटाळा येतो मला, बनवतच नाही खास करून. पण असं गावच्या सारखं काहीतरी वाटलं ना तर जरा बनवायला मजा येते. आतमध्ये रस्ता बंद आहे वाटतं. पूर्ण गावची फील. काय सांगितलंय? अनेक झाड आहेत, अनेक झाड आहेत, पूर्ण जंगल आहे. बाकी काय नाही, तू हळू चालव बस. हात कापतात. हे अवलोकन स्थळ आरे उद्यान. आरे उद्यान आहे, छोटा काश्मीर. हे आतमध्ये गार्डन आहे, छोटा काश्मीर. ह्याचा टायमिंग काय? बघ ना चालू आहे, पण जाऊ नये. चालू हाय चालू. मित्रांनो, इथे आरे कॉलनीमध्ये महाराष्ट्र शासन अवलोकन स्थळ आरे उद्यान छोटा काश्मीर गार्डन आहे. आम्ही तर इथे पहिल्यांदाच आलो आहे. चल हे आतमध्ये जाऊया ना, मस्त आहे. वो गार्डन आहे. वाघ वाघ माझा कॅमेरा आहे ना गारटलाय गारटलाय. अरे ध्यान, जायला रस्ता कुठे आहे? तिथे ठेव गाडी साईडला, आतमध्ये जाऊया. ये बाई, जायचं कुठून? हे नाही आहे तिकडे, तिकडे रस्ता नाही आहे. इकडनं रस्ता नाही. एंट्री करायची असेल कुठून आहे? मग आतमध्ये गेले कशी माणसं? इकडे रस्ता आहे का? हा हे बाबा चावी वाली का? जायचं कसं? हा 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 हा. संभावनीय. काय वातावरण आहे. हे झाड बघा ना, झाड बघ, भारी झाड आहे. पुन्हा जंगलाची फील आहे. मस्त आहे. काय सर्दी झाली, एवढा गारटलं इथे. जाम थंडी आहे आणि असा सुंदर बगीचा बाग आहे. आणि ही काय झाड आहेत बघा ना, अलगच झाड आहे. काय म्हणतात रे, निवडू अलगच झाड आहे. चल आतमध्ये. तिकीट वगैरे आहे काय की पुढे जाऊया? हा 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 हा. एक मस्त वेगळे आरे कॉलनीमध्ये गार्डन आहे. चल. आणि किती महिन्यानंतर मी व्हिडिओ काढतोय. मला खरं बघायला गेलं तर मुंबईमध्ये काढायला कंटाळा येतो. म्हणजे मुंबईसाठी मी केलेलंच नव्हतं, चॅनल बनवलेलंच नव्हतं. आपलं स्वप्न होतं गावीच, फक्त गावी. पण आता आपण हा निसर्गाचा आनंद घेऊया.
एक सुंदर असा निसर्गाचा आनंद. अनेक पक्षी आहेत, सकाळ सकाळचे झाड आहेत. काय सुगंध येतोय मातीचा, भारी. आणि इथे कसलं तरी काम चालू आहे. पण जायचं कुठून? चला इथून जाऊया, वरती चढूया. इथे काय कसलं तरी काम चालू आहे, भरपूर मोठं आहे. कधी आलात तर इथे या. उद्यान पार्क, छोटा काश्मीर. म्हणजे कसं आहे, कधी सुट्टी असेल रविवारची वगैरे तर फॅमिलीला घेऊन येऊ शकता तुम्ही. भारी वाटतंय फिरायला. फोटो शूट करायला पण मस्त आहे इकडे. हे दोघं जण कुठे गेले? पूर्ण थकवा घालवला. अनेक प्रकारची झाडं आहेत तिथे, अनेक प्रकारची. लहान पोरं खेळतात आहे. चला या आपण इथे जाऊया. इथे बघूया कोणत्या आणि कसल्या प्रकारची झाड आहे. हो शपथ, काय झाड आहे. ताडगोळे, या अशोकाची झाडं आहेत. काही झाडं ती थोडीफार मला माहिती आहे पडतात आहे, पण काही झाडं बहुतेक तर झाडं ओळखीचीच नाहीत. पण मस्त आहे, कधी आलं तर इथे या. निवांत विश्रांती करण्यासाठी. सकाळचं जॉगिंग किंवा असंच फिरायला पण येऊ शकता. आणि हे खरंच ज्या नावाप्रमाणे आहे ना, गार्डनच्या नावाप्रमाणे खरंच वाटतंय कुठेतरी आलो आहे. चला आपण पुढे बघूया काय काय आहे ते. माझी तर पहिलीच वेळ आहे, मी पहिल्यांदाच आलो आहे. आता आलाय तर आपण फिरूयाच ना. हो, खरंच जबरदस्त आहे. फुल कोकण. अतिशय सुंदर. विचार करा ना, पावसाळ्यात काय मजा येईल. अरे बाप रे, एवढं घनदाट जंगल. विचार करा, हे पावसाळ्यात कसलं वाटेल.
आतमध्ये प्राणी वगैरे असे मी आहेत असं ऐकलेलं की आरे कॉलनीमध्ये वगैरे प्राणी आहेत, तर सांभाळून राहा. पुढे जायचं की नाही, माझी मित्रमंडळी मागे राहिले. आता पुढे गेलो तर एकटा काय जबरदस्त वाटतंय. डेअरिंग करूया. हा गार्डनचाच एक भाग असेल, सांभाळून खाली, कारण का अनोळख्या ठिकाणी आपण इथे आलो आहे. हा कसला भारी वाटतंय. असा सुंदर दृश्य आणि अनेक पक्ष्यांचा आवाज येतोय. भरपूर पक्षी आहेत तिथे. ही वाड बघा ना, सेम कोकणातली फील आहे, म्हणून मला बनवावं असं वाटलं व्हिडिओ. नाही तर मी सहजासहजी मुंबईमध्ये व्हिडिओ वगैरे टाळतोच बनवायचा, बनवतच नाही. माझ्यामध्ये जास्त पुढे जाता कामा नाही, कारण आपल्याला ज्या गोष्टी माहिती नाही आहेत तर न गेलेला बरं आहे. तरी पण एक इथपर्यंत आपण ट्राय मारूया, कारण का हे आरे कॉलनी बोलल्यावरती जंगल थोडाफार. हे बघा, हे झाड कसं कोकळून पडलं आहे. मस्त वाटतंय. नारळांच्या झाडांच्या मधोमध आपण चालत जातोय पुढे पुढे. पूर्ण जंगलच आहे. ते तुम्हाला दाखवतो. थोडंसं जरा पुढे जातो. ते पूर्णपणे खाई आहे, बघताय ना, पूर्णपणे खाई आहे. हे बघा, चला. ते पावसाळ्यात कसलं भारी वाटत असेल. आतमध्ये एक छोटीशी व्हाळ बोलतो ना, व्हाळ, त्या पद्धतीत आहे खाली व्हाळ. माझे मित्रमंडळी असले असतं तर नाही. ते बघा म्हणजे आहेत खाली माणसं आहेत, एक दोन जाताना आता मला दिसले. ते बघा काका आहेत कोणतरी, पण ते इकडचेच रहिवासी असतील, त्यांना अनुभव आहे, इकडच्याबद्दल माहिती आहे. हे बघा, अनेक झाडं आहेत तिथे. मग अशी आंब्याचं पण झाड बघितलं. भरपूर झाड आहेत तिथे. हे एवढं सुंदर आहे ना दृश्य. मस्तपैकी निवांत इथे बसायचं आणि शुद्ध हवा, शुद्ध ऑक्सिजन, निसर्गाचा आनंद घ्यायचा. इथं पावसाळ्यात कसलं भारी वाटत असेल. आपण एक काम करूया, आपल्या मित्रमंडळींना पण जरा घेऊन येऊया इकडे, कारण का गार्डन एवढंच पुरते आहे. त्याच्यानंतर हा याचा गार्डनच्या पलीकडचा पोर्शन आहे, म्हणजे इथे जास्तीत जास्त कोण येत जात नसेल असं मला वाटतंय. बघूया हे कुठे गेले ते, ह्यांना पहिलं आधी शोधूया आपण. आणि भरपूर थंडी आहे, जाम थंडी आहे, बोलायला होत नाही. आपण कुठून आलेलो, इकडनं की इकडनं? इथे काय आहे?
ते वरती काहीतरी आहे, इथे एक फिरूया आपण. ते अच्छा, ते एक्सरसाइज वगैरे करतात आहे. असं जर सुंदर वातावरण असेल आणि सुंदर असा निसर्ग असेल, तुमची तब्येत ताजीतवाणी झालीच पाहिजे. भरपूर मोठं आहे. त्या आलं ते या, मस्त आहे. चल खाली जाऊया. इकडे या तुम्ही. अशक्य सुंदर हा निसर्ग आहे. आलेलं तेव्हा किती थंडी होती, आता जरा थंडी कमी झाली. खालचं अजून काही दिसत नाही, धुकच आहे पूर्ण. आपण कुठे ना आलो का? पोलीस स्टेशन आहे. आहे तिथे बसायला वगैरे सीट आहे, पण हा कचरा वगैरे करू नका. ते आल्यानंतर प्लॅस्टिक वगैरे, या अशा चांगल्या ठिकाणी प्लॅस्टिक वगैरे बरं वाटत नाही, कोणी असेल. साफसफाई वगैरे करत असतील ना, असं ना. इकडे पोलीस स्टेशन आहे. एक छोटंसं गोंडसचं मंदिर पण आहे, पण ते त्या साईडला आहे, आम्ही ह्या साईडला आहे. असं अरे ही झाडे कसली रे, तेव्हा ते काटेरी काटेरी. हा नाही, निघूया आता. आम्हाला लेट झालाय भरपूर. असेच आलेलो फिरायला, बरं वाटलं. चला, निघायची वेळ झाली आहे. निघता निघता आपण अजून धोका आहे, अजून धोका आहे. हा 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 हा. फक्त बघत राहा. अशा वेळी काहीच बोलावंसं वाटत नाही. मस्तपैकी निसर्गाचा आनंद घेत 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 घेत. हे बघा, हिरवं गवत मस्तपैकी असं सुंदर. लहान पोरं तर मजाच करते. आपण ऐकतच असतो की आराई कॉलनीमध्ये बिबट्या दिसला, वाघ दिसला. हे फोटोशूटसाठी मस्त आहे. या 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 काल तू असा बोलला तर कसं एडिट करणार मी. आता बाहेर कसं जायचं.
हे पुढे अजून केवढं मोठं आहे हे, भरपूर मोठं आहे. ओपन झालं का झालं सगळे? हा कसा येतो? थांब थांब थांब, हा कसा येतोय? कारण का गेट बंद होता. हा तो पण तेच बघतोय. चला इकडनं. तर अच्छा, हे गार्डन आहे ना 9 वाजता उघडतं. ते तिकीट वगैरे आहे की नाही ते माहिती नाही, कारण का तिथे कुठे लिहिलेलं नाही. हे खोललं का? आता इकडनं कुठून जाऊया? हा बघा रस्ता. आपण इकडनं आलेलो. अहो इकडनं रस्ता आहे. हा लोक इकडनंच येत असतील, कारण का सकाळचं बंद असतं, 9 वाजता उघडतं. अशा प्रकारचं आहे आरे कॉलनी. व्हिडिओच्या टोन 9 ते 6 टायमिंग, नो एंट्री विदाउट तिकीट. तिकीट शिवाय प्रवेश नाही. हे बघा तिकीट आहे इकडे, पण ते किती रुपये आहे ते माहिती नाही. बघा तिकिटाशिवाय प्रवेश नाही. आणि 9 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत आहे. तर तुम्ही इथे येऊ शकता. तिकीट किती आहे? काका बोलले तिकडे महाराष्ट्र शासन अवलोकन स्थळ आरे उद्यान छोटा काश्मीर. काका तिकीट किती आहे? 9 बजे खुलेगा अभी नहीं. नाही नाही ते ना, तिकीट किती आहे? 10 रुपये आहे. काय नाही, 10 रुपयात भरपूर मजा येते. आतमध्ये फिरण्यासारखं आहे, येऊ शकता. तर आता आपण निघूया, थोडंसं काहीतरी चाय वगैरे पिऊया. पण आतमधलं जे वातावरण आहे ना, नाद खुळा वातावरण आहे, जबरदस्त वातावरण आहे. कोकण तर नाही, कोकणातली तर व्हिडिओ नाही, पण निदान इथे येऊन कोकण तरी बघितला. छोटासा कोकण पण बघितला. तर आपल्याला निघायची वेळ झाली आहे. चला मित्रांनो, हा व्हिडिओ मी इथेच एंड करतोय, कारण का आम्हाला पण भरपूर लेट झाला आहे. तुम्हाला जर यायचं असेल तो गोरेगावला आरे कॉलनीला येऊ शकता आणि इथे छोटा काश्मीरला भेट देऊ शकता. चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. टाईम लागेल व्हिडिओ यायला, पण ठीक आहे, बनवू. जसं वाटलं की आपल्याला बनवायचं वाटतंय तर बनवू. हे बघा, निघता निघता तुम्हाला लास्ट शॉट दाखवतो. हे हळू घे ना. मस्तपैकी असा धुका आहे आणि इथे शेती केली जाते. बघा हे बघा, हे बघा. हो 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 हो. आता थोडंसं उछळलंय, त्याच्यामुळे जरा व्यवस्थित क्लिअर नाही. तर सकाळी धुका होता, जाम धुका होता. इथे एक जंगलाचा रस्ता आहे, हा बघा. भरपूर आतमध्ये मोठा आहे. आम्ही काय पुढे गेलो नाही जास्त. चला